श्री गणेशाय नमः. गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 92. खड्ग छाया चंचल त्रिदैत्यवध. श्री गणेशाय नमः. खड्गानी चंचल असून मर्दुनी तो निश्चळ सत्ता मस्तकी वाहे चळाचळ वंदो अचळ जातनु तो वारी जभू द्वैपायन मने परिसी कथा भावना पाशार्णव कुंभनंदन श्रवणे जनाक्ष मोक्षदये पंचमाब्द वर्धमान उषकाळी मुनिनंदन आले गणेश दर्शन गाव्या लागून शिवसदन हे रवी तरी व्रतकाळी गणेश पाती नेत्रकमळी वदे गणपना मावळी सिद्धी त्या जवळी तिष्ठते आनंद पुण्याच्या राशी त्याने जोडीला निश्चयाचे दर्शने तारी पतितासे वस्य काळासी न होती ते द्वारी योनी मुनी बाळ म्हणती झाला व्रतकाळ का निद्रिस्ती विपाळ आलो सकळ दर्शन योगी वित्रागी आश्रमी भक्त राजर्षी नित्यनेमे जपी तपी शमदमी मंगळधामी लुब्ध असो आता उठ उठ सखया दर्शन दे मंगळालया पार्वतीसी म्हणती स्तवनाया उठवी दया दया करुणी शिवा मने बाळाप्रती उदयन करिता गबसते कैसे आले ती राती नयन पाती न लागले चपळ कैसे क्रीडासक्त निर्लज्ज मूढ भावयुक्त स्नान संध्याशन वक्त ध्यानात राखीत झाला कैसे ऐकून वचन बोलती मुनी नंदन तव पुत्राचे दर्शन ध्यान नामस्मरण करीत आहे स्वर्गापवर्ग दोन्ही ताकुत्या सुखावणी समाधी सुख वळणी यास्तव अनुदिनीश सक्त झालो तेथे तव वाक्य जननी कोप नाही आम्हा लागुनी आम्ही तव बाळके म्हणून मातृवचनी सुख वाटे गणेशा पुढे न देखता क्षण जाय जो रीता तय समाधान नाही चित्ता दुःखावस्था काय सांगो ऐशी बाळ वाक्य ऐकून तात्काळ उठला भगवान बाहेर येऊन दर्शन सर्व लागून दिले निर्गुण मंदिरी योग निद्रा करता अलक्ष जो योगींद्रा ते टाकून सगुण मुद्रा दाविती भद्रा पाविजे सर्वी परस्पर लिंगन देवनी करते नमन हस्ते हस्त धरून परमानंदे खेळती प्रेमळ जे चिंतन करते झाले मुनिनंदन बोधकुंड करून सेवेले चिदगन क्रीडा करते वासना चिन्ह्या पसरला त्या शमदमे ऐक्या केल्या विरक्ती सुतुळीने वेष्टिल्या न भक्ती रत्न जडिता ऐसा बोध कुंद खादी बडे तो नर सर्वांवर तजडे बोळे बळी छिलती वेडे कोडे निर्बळ रडे संसारे गोमय आनंद करदम परस्परे मंदी काम त्यागुनी स्वपराश्रम पूर्ण काम लक्ष दे अर्धोळ विकर्षण वेदांत वाक्य गर्जन कोल्हाळ मातला पूर्ण दैत्यमान विसरले विवेक शृंगी वाजले चिन्मय वेश महारे तुक्के पंचमस्वरेव मठदे ध्वनी विश्रांतीदायका तेथे द्वैत भाग गडबडे देवास्त्र भाविले जय पराजय खेळले एक केले अनेकत्व ऐशानंद कल्लोळी चरिता मुनी बाळके अवैरे तव खड्ग नाम तया काळी वामरे दैत्याला उष्टरूपे धर्म मस्तके स्पर्शिले वेव हरवय मंगळधाम पातला अधमते काळी पूजे चरणे पवन उठे तेने वृक्षपतन गुळाचे परिदर्शन रगडी चरण नगादे जिव्हा वेळे लढीत कर्कश शब्दे करिता प्रतिशब्दे नरानिंदा गिरी कन्नड देश दिशा देखुनी मुनी पुत्र भाया तुरा द्रावा दावा मंदी समुद्र आक्रोश करते थोरा स्वधर्म पराधर्म येता ऐकून त्याचे अक्रंदिता अधर्म हरणी मी उदिता प्रतियोगी अवतार लरिता तो मी असता घे अधर्म येता माझीकडे तेथे माझी उडी पडे वरी स्वधर्मीयांचे साकडे हे सर्वकडे करणे माझा मग महान रूप धरून करता झाला उद्यान मुष्टिकाचे शिर फोडून केले भिन्न रक्तश्रवे महाचळाते वज्र पाळी ते असुरा मुष्टी प्रहरे केले चोरा व विरुधीर मुखातुनी अत्यंत शब्द केला घोरा पडला तत्काळ महिभरा पसरता चरणकंधरा कर्याक्रंदन गुणगुणा सफर देह त्यागिला असुर देह पसरिला अष्टदश योजने पडला धुरळा उडला गगनात देहे पाते पशु पक्षी बुडून पडले महिषी चूर्ण केले उटंजासे मुनिपुत्राशी सुखवाटे मंदी मुनी कुमार साधू साधू मापुत्र अधर्मदैत्य संहार केला उद्धार धर्माचा अधर्मदैत्य देखून आम्ही केले परायण तू काही पक्षी आमचा म्हणून केले कारण दयाचे तू लघु बाळ देशसे परिपुरुषार्थ मोठा करेसी जो न करवे इंद्रासी करून दाविसे तू बाळपणे हा विस्मय वाटे थोरा असे पडणी मुनी मला पुन्हा क्रीडारंभ समुद्र करते झाले पूर्वपदा चरणी धरणी परस्परे वडती नास्ती सुभारे गणेश नामोच्चारे जय जयकारे गर्जते या परी खड्गनामासुर मारता झाला गणेश्वर ऐकुनी पादला छायासुर त्याचा प्रतिकार करावया महाबळी पराक्रम मस्तके स्पर्शिले वेम पाद घात हानी दादम शेष मस्तके निधा उठे तेने वै कंपायमान तो छायारूप अवलंबून गणेश पृष्ठभागी येऊन छाया माझी प्रवेशला महामायवी बळवान इतरांचे अदृश्यमान नृत्य करे भगवान तैसा आपण करीत असे
नृत्य करता अंगावरे त्याने पडे जगत केशरे मुनी बाळ म्हणती कैशावरे भूमीवरे पडे का अवघे विस्मित होऊन झाले दुःखोद्विग्न म्हणते पडे का भगवान झाले सार्थक गायाची आमच्या प्राणप्रिया सखिया क्षणाक्षणा पडसी कासया मौलौकी तनया तव दिशा दिसत असे असमंत दिसे असुर देव मने मावे थोर आता करीन याचा संवार मग गिरीवर उचलल्या शाही माझी देखून पर्वत टाळकून गेला चूर्ण मुळर अवलंबून सोडले प्राण दैत्यांने अंतकळी महाद्रुप धरणी पडला कोण भग्न केले पादव प्राणी अमुक रगडिले त्याच्या मेंदमासे रक्त करून धरणी झाली ताम्रवर्ण प्रवाहात झालेला नदी समान अशुद्ध वाहे फडफडा नृत्य करते तयावरी रक्त उडाले शरीरे त्याने अरक्त देहणारे दिसे कुन शुक वसंतीचा एवं मर्दिला छायासुरा तो बादला अन्य क्रूर वृषस्कंद गजधर शुकर मुख जयाचे नाना श्वासे गंड शैल येती जाती प्रबळ ज्याचे नाम जयाची चंचल प्रपंच कुशल सर्वदा क्षण एक निश्चले बैसन न करते अर्चना की ध्यान संसाराची वेची धन नव्या धुरण मेळवी घे सौद्रासी भोची वेची कवडी ब्रह्मणासी नेदी कवडे प्रशंसा जे रोकडे ते चावडी जाऊन वेगे ऐसा चंचलासुर स्वामी कार्यार्थ तत्परा पातलाचे ठिकाणेश्वरा मुनी कुमार सह खेळे बागरूप धरून मुनी पुत्रात शिरवण नाना लागवे द्राखून खेळते अशी बहुविध माया माया महाबळ धरुणी आपती मुनी बाळ चरणी धरुणी चंचळ बोडी खळ फरफरा दोस्ते बाळगा धरून त्याचे मस्तका देता होय धडका जैसे योग झुंजवी ते नृत्य करीत आगासुर तापे वसुधा सहगोत्र चरती आनंदे मुनिपुत्र बरले शरीर धुळीने चंद्रवटी भाग्यवान घेते तद्वत मुनिनंदन चंचल ही तया समान क्रीडा संपूर्ण खेळता मग कंदुक क्रीडा रंगली चंडोडविती अंतराळी जिल्दा महाबळी चुकली आपाळी वळी लोणले त्यावरी तो आरोहण करुणी भोडी ताडण चेंडू गेला त्या लागून तो ही बारा वाहत असे ताकुणी चेंडू गेली त्यावरी आली सद्य पाळी वाक्य दुसरी खाली रथकमळी खेदळ आहे उर्ध्व टाकून झिलीला तो खेळापासून सुटला तोची मुक्त बोलला निर्गुंतला खेळाची गणेश एके वेळी चुंडविला पोकळे चंचल उडवणी झेली घोडी घेतली तयावरी भारी आक्रमित देव बोले तदा दृष्ट दानव दाविसी अर्भक मेळे गौरवा साहेबान मार्गाता हंडुग टाकून त्याच्यावरी झिलीसी तू दोन्ही करी बोलणी दोन मुहूर्तावरी देवावरी बैसला देखुनी हसते मुनिकुमारा एकले पण मानसी थोर आता पडला तुझ्या भार थोड उतरे सा नाही झेलितावरीचे तळावे तळीचे सेवीचे वरते जाय किती यावरे तया पाये आयली अडावे कोण सोडी ऐकुनी देवे चंडू झेलेला तत्काळ चंचल रूढ झाला भारी पृष्टी दडविला कळो आला मनभावे भारी झाला चंचल व्योम मार्ग धावे कळ चाले विमान के पक्षी कुळ तैसे बिळ आक्रमी तेव्हा हिमाचल सदृश भार घाली गणेश झाला तत्भारे कासा विसा शरण देवास पैयाला म्हणे उत्तरे मजवरून जाऊ पाहती माझे प्राण दया करीन मी दिन आलो शरण तुझ गाता देव म्हणे आला शरण त्यासी द्यावे चंचल स्थान केले तात्काळ प्राणहरण मूर्छना येऊन पडला बाई पडता पडता धरली गारी भोर दोन्ही टाकला थोडे भुजंगारे त्याच्यावरी टाकीला दुष्ट दानव चंचल मर्दून असताना चंचल देवे दिले दयाला अरे मित्र सगळा उद्धरी नित्य निरंजन सगुण गाला दास कृपाकन करी चरित्रे पावन श्रवणे जन उद्धरी येथे श्री गणेश पुराणे सप्तरखंडे खड्ग छाया चंचल त्रिदैत्यवधम नाम द्वयनवतिमोऽध्यायः।